गरम गरमच वाफ येता आज वाजता जेव्हा तुम्ही पण आजची ही रेसिपी त्या सगळ्यांका डेडिकेटेड हा ज्यांका रोजच्या नाश्त्यात कंटाळ येईल आणि होता हो झटपट विचार करत बसायचा नाही सरळ ह्या घालायचा का घालायचा तव्यावर आणि लागतं पण एक नंबर. अशी जर रेसिपी तुम्ही करून बघितल्यात आणि खाल्ल्यात ना तर नक्की तुम्ही परत करताल. चला आता ही रेसिपी म्हणजे डोश्याची रवो त्यात चण्याचं पीठ त्यासाठी बघू तर लागतं ना येवा लवकर. चला करूया रेसिपी सुरुवात. आणि बाहेर पाऊस सुद्धा पडता. 1 वाटी बेसन 1 वाटी पोहा भिजून घेतलेला आहे 2 चमचे रवा पनीर आणि मीठ 2च मिरच्या आणि आलं. आता ह्याचं करूचा नाश्तो. आता ह्या बेसन ह्याच्यात घालून घेऊया. आता मिक्सरचा मोठा भांडा असत ना तर एकत्र येईल. आता ह्या जरा लहान भांडा माका 2 बॅच मध्ये वाटूचं लागतं. आता हे पोहे पडारे भिजून घ्यायचे हे पोहे. त्यानंतर मिरची काही तिखट नाही होता पण आपली घालायची. मीठ पण घालून घ्यायचा. त्याच्यानंतर पाणी 1 वाटी पाणी लागतला. मी तांब्याने घेतलंय आपलं 1 वाटी. आता ह्या बघा ह्या वाटून घेतले पाणी घालून. काढून घेते. आता परत आपले दुसरी बॅच मी रवा जो घेतलाय ना तो सुद्धा घेते. म्हणजे रवलेला परत आपला बेसन आणि हे भिजवलेले पोहे. तर नाश्तो म्हटलं तर कसं पुराक होय ना बारक्या मिक्सरात पूर्ण पुरणार नाही. त्या पण घेते वाटून. थोडीशी हळद चांगलं डोशाक कलर येतो त्याच्यावर पाणी घालते. एकच चमचा घालते कारण आपल्याकडे पॅनवर डोसे काढूचे. वाटते वेळी 1 वाटी लागला तर पाणी. आणि आता हे वरसून हळद सगळीकडे मिक्स पण झाली. चवीपुरता मीठ पण तुमचा वाया कमी जास्त तर तुम्ही घालू शकता. चव घेऊ हाय बघूयचा किती इथं कारण मी घातलंय तसा. आता ह्या सगळं आपण मिक्स करून घेतलं. इतपत आपला बॅटर असा व्हाया. म्हणजे बॅटरची थिकनेस एवढी इतपत हवी म्हणजे टाकला की आपल्या पॅनवर डोसो कसं पसरू पाहिजे. एकदम पातळ पण नाही टाकूचा जसं आपलं पेपर डोसो असता जरासं जाडसं झटपट होता. हा डोश्याचं तव पण बिड्याचो लोखंडाचो नाही. वेळ लागलो नाही पटकन होणारो नाश्तो त्यासाठी काय करूचा लागतं आपल्या परत किचनवर जावचा लागतला. खायला रेसिपी बघता ता सुद्धा सांगूचा लागतला. मला लय आवडता. एवढ्या लांब माझे प्रेक्षक होत. ब्रशच्या साहाय्याने आपण तेल लावून घेऊया. कित्या सांगू कांद्याने पण लावू शकतास पण तो कांदा आता सोना त्याला काजळी पकडता पण तो पाण्यात जाता मग लय चरचर होता. तेल लावून झाल्यावर आता ह्या आपण आता डोश्यासारखा पसरवून घेऊया. याला काही ठेवूची गरज नाही की बाबा रोग घातलो तर ठेवूया वगैरे असं काय नाही. ह्याच्यावर आता ठेवूया कारण ह्याच्यात बेसन आहे ना व्यवस्थित शिजवूया वरसून. आणि गॅस थोडीशी मीडियम करूया जास्त भास नाही करपात ना ह्याला कसं वरसून खालसून एकत्र शिजाक देऊया. वरसून करू पाया कारण आपल्या स्टफिंग भरूचा पनीरचा त्यात पुढे सांगते वरनं शेव काय पलटी नाही मारूच. हा डोशासारखं डोसू. आता वरसून सुकलो जमलो की नाही तर कमेंट मध्ये सांगा. आता त्याच्यात आपण घालूया ही पनीरची लाईन. असा गोल पण टाकू शकतास पण अशी लाईन घातली की कसं आपले दुमडूक बरा ना. थोडीशी मिरीपूड जरा चव होईल. परत मीठ पण भुरभुरायचा आणि आपली कोथिंबीर. मस्त सुगंध तर भारी सुटलो. वा जाळी बघा मस्त येईल. गो चढवा.
मस्त आवाज येतात त्याला. चर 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 चर. आणि जाळीचे होल पण सुटले आता. ना सोडो ना काय. हा आता वरतून सुकलो. जमलो की नाही तर कमेंट मध्ये सांगा. हा आता त्याच्यात आपण घालूया ही पनीरची लाईन. वरून सुका कोळवा. सुकलेलो दिसलो की पनीर घालायचा कुठून. थोडासा मीठ भुरभुरतंय, थोडीशी काळी मिरी पावडर आणि आपली कोथिंबीर. काही गाजर बिजर किसून घालू शकता आवडीनुसार तुमका हव्या तर. बघा मुलांची फ्रँकी सारखं दिसता काय नाही. हो फ्रँकी म्हणा आपलं काय मसाला डोसे. मस्त. बघा मस्त कलर येलो. बघून तर वाटतं की कधी खावली कधी नाही. आपलं बेसनाचं पोळं कसं पसरवतात तसं पसरवायचं. मिनिट भरानंतर बघायचं उघडून वरती सुकलेलो गमता. आता असा पनीर घालून दाखवते. चाट मसाला टाकलास तरी चालत. त्याने पण चांगली चव येता. जसा जसा एक एक करतोय तसं एक एक टिप्स देते म्हणते. काय काय सांगता असण्या आपल्याच करून खावचा ना तू जरा पौष्टिक करून खावचा. तू चारी बाजून काळी तो घालून उघडलास ना की बरा पडला. आता तो वाईट मोठो झालो म्हणून काय करतोय सरकवून घेतोय. तो हँडल तापला प्लास्टिकचा म्हणून धरलंय पटकन बघितलास. असे जर हात भाजले तर ती टिप्स ऐका. आपल्या घरात मध असता तर मध चोळायचा. तुमचा फोड पण येऊचं नाही आणि हात चुरचुराचं पण लगेच कमी होता. ती बाजू शेकली नाही ना ती पलटलीच नव्हती. चला वस्तूने पहिले भुरभुरायचा. गरम गरमच वाफ येता. चटणी घ्यावा किंवा असेच खावा कारण आपण याच्यात मिरचीने आला टाकलेला. आज वाजता येवा तुम्ही पण. मिरचीने आला एकदम परफेक्ट आणि पनीरचा मऊ सूप लागता ना भारी. एकटेच खातात ना. आमची आठवण सुद्धा नाही करणार. असं काहीतरी भारी आयटम झालं ना. घरातल्यांना काय बोलवायचा. बघा आता घरातल्यांना बोलवण्याची गरज नाही. या तुम्ही खरा बोलला. त्यांनी आवर्जून स्वतःहून येऊ द्या. तुमका बोलवलंय ना तुम्ही लांबची असतात म्हणजे आपलीच असतात हो. लांबची म्हणजे राघव त्याला सांगते. हा बघा आमचं भार्गव सुद्धा आवडी खाता. असं जो झटपट होणारा नाश्ता तुम्ही नक्की बनवा. करून खाताला तरच खाली कमेंट मध्ये सांगताय. मला सांगतो करून झटपट खाया आणि खाली कमेंट मध्ये सुद्धा कशी चव आहे ना ती तुम्ही पण कमेंट मध्ये लिहून सांगा.